सालईवाडा येथील दीनानाथ शिरसाट यांच्या भुशारी दुकानाला आग लागली आहे. ती विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ही घटना आज 8:15 वाजण्याच्या सुमारास सालईवाडा परिसरात घडली. घटनास्थळी मोठी गर्दी झाली आहे. दोन्ही बाजूने रस्ता बंद आहे. पालिकेचा बंब घटनास्थळी दाखल झाला असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दुकानात असलेल्या फ्रीजने पेट घेतल्यामुळे हा प्रकार घडल्याचे सांगण्यात आले. यात दुकानातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या आहेत. सुदैवाने वेळीच आग आटोक्यात आणण्यास यश मिळाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अन्यथा त्या ठिकाणी दुकानाला लागून असलेली रहिवासी चाळ आगीच्या भक्ष्यस्थानी पडून अनर्थ घडला असता.